गेल्या काही दिवसांपासून गोवा पोलिसांनी बेशिस्त पर्यटकांविरोधात कडक कारवाई सुरू केली असताना नुकतीच गोव्यातल्या प्रसिद्ध अशा बीचवर एक घटना घडली आहे. गोव्यातल्या हणजुणे बीचवर बेकायदेशीर कार चालवल्याप्रकरणी दिल्लीच्या एका पर्यटकावर गोवा पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. हणजुणे पोलिसांनी दिल्लीतल्या मंगोलपुरी इथं राहणाऱ्या ललित कुमार दयाल या पर्यटकावर हा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा पर्यटक गुरुवारी हणजुणे बीचवर हुंडाई क्रेटा कार चालवत होता. यावेळी कारवरचे नियंत्रण सुटले आणि कार थेट समुद्रात घुसून वाळूत रुतून बसली. या कारला बाहेर काढण्यासाठी बरेच प्रयत्न केले गेले. अशी बेकायदेशीर कार चालवल्याप्रकरणी या पर्यटकावर कलम 279 आणि 336 IPC अंतर्गत FIR नोंदवण्यात आलाय. दरम्यान संशयित दयाल यांच्या ताब्यात असणारी ही क्रेटा कार म्हापसामधील शेट्टेवाड्या इथल्या संगीता गवंडळकर यांच्या मालकीची असल्याचं तपासात समोर आलंय. त्यामुळे ही खासगी कार दिल्लीच्या पर्यटकांना उपलब्ध करून देणाऱ्या वाहन मालकाविरोधात सुद्धा कारवाई केली जाणार आहे असं पोलिसांनी सांगितलंय. RTO विभागाकडे संबंधित कार मालकाविरोधात अहवाल पाठवण्यात आलाय. अशा प्रकारे बेशिस्त वर्तन करून इतरांच्यासह स्वतःच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या पर्यटकावर कठोर कारवाईचा इशारा पोलिसांनी दिलाय. गेल्या काही दिवसात बेशिस्त पर्यटकांविरोधात गोवा पोलीस कडक कारवाई करत आहेत. त्यामुळे पर्यटकांनी गोव्यात येताना योग्य ती काळजी घ्यावी, तसंच नियम पाळून पर्यटनाचा आनंद घ्यावा. गोमंतकसाठी संघवी राजवर्धन, गोवा.